मित्रांनो, आजपासून आपण 10वी स्टेट बोर्ड सायन्सवर आधारित टेस्ट सिरीज सुरू करतोय, ज्याच्यामध्ये 10वी विज्ञानाच्या प्रत्येक धड्यावर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा एमपीएससी मध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत ते पाहणार आहोत आणि सोबतच त्यांचं स्पष्टीकरण सुद्धा पाहणार आहोत. चला मग आपल्या टेस्ट सिरीजला सुरुवात करू. अनुवंशिकता आणि उत्क्रांती 10वीच्या पहिल्याच धड्यावर राज्यसेवा पूर्व 2024 ला एक प्रश्न आलेला आहे. प्रश्न नीट वाचून घ्या, एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देतो. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला डीएनएचं स्ट्रक्चर किंवा डीएनएची रचना समजून घ्यावी लागणार आहे. आपल्याला माहिती डीएनए दिसायला कसा असतो तर द्विसर्पिलाकार, म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याचं स्ट्रक्चर जे असतं ते डबल हेलिक्स असतं. भोळ्या भाषेत सांगायचं झालं तर डीएनए म्हणजे दोन पायाची शिडी आणि शिडीचा प्रत्येक पाय असंख्य अशा न्यूक्लियोटाइडनी बनलेला असतो. हे न्यूक्लियोटाइड एकमेकाला जोडले जातात आणि शिडीचा एक पाय तयार होतो. अगदी त्याच पद्धतीने हे न्यूक्लियोटाइड एकमेकाला जोडले जातात आणि शिडीचा दुसरा पाय तयार होतो. आता हे शिडीचे जे दोन्ही पाय आहेत ते एकमेकांना, शिडी म्हणा किंवा साखळी म्हणा, हे साखळी किंवा शिडीचे दोन्ही पाय एकमेकांना जोडायचं काम कोण करत असतं तर नायट्रोजन बेसेस करत असतात. नायट्रोजन बेसेस किती प्रकारचे असतात डीएनए मध्ये? तर 4 प्रकारचे. पहिलं असतं आदिनाइन, दुसरं असतं थायमिन, तिसरं असतं ग्वानिन आणि चौथं असतं सायटोसिन. आता इथं मजा अशी आहे की सायटोसिन काही जरी झालं तर ग्वानिन सोबतच बॉन्ड फॉर्म करत असतो आणि अडेनाइन काही जरी झालं तर थायमिन सोबतच जोडला जात असतो. अडेनाइन हा थायमिन सोबत डबल बॉन्डनी तर ग्वानाइन हा सायटोसिन सोबत ट्रिपल बॉन्डनी जोडलेला असतो. डीएनएची रचना आपल्याला कळलेली. आता आपण डायरेक्ट काय करू, त्याच प्रश्नावर परत जाऊ. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, डीएनए बद्दल 4 विधानं सांगितलेली आहे आणि त्याच्यातले बरोबर विधानं आपल्याला ओळखायचे आहेत. इथे सगळ्यात पहिल्यांदा सांगितले की डीएनएची संरचना म्हणजे 2 लांब न्यूक्लियोटाइडची साखळी. हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान सांगितलेलं आहे की डीएनए म्हणजे न्यूक्लियोसाइडची साखळी. नाही, हे चूक आहे, न्यूक्लियोटाइडची साखळी असते. आणि तिसरं विधान सांगितलेलं आहे की या ठिकाणी या दोन्हीच्या दोन्ही साखळ्या म्हणा किंवा शिड्या म्हणा, शिड्याचे पाय म्हणा, हे एकमेकांशी पूरक असतात आणि आदिनाइन हा नेहमी थायमिन सोबत तर सायटोसिन हा नेहमी ग्वानिन सोबत जोडलेला असतो. याच्यामुळे हा जो प्रश्न आहे या प्रश्नातला सी पर्याय बरोबर आहे, ए पर्याय बरोबर आहे, बी आणि डी हा पर्याय बरोबर नाही, म्हणून ए आणि सी हे संयुक्तिक उत्तर आहे. कॉन्सेप्ट पक्का. मित्रांनो, चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलचे नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. हा व्हिडिओ आवडला तर ॲटलिस्ट 100 लाईक येऊ द्या, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ बनवायचं मोटिवेशन भेटेल. चॅनल नवीन आहे त्याच्यामुळे थोडा सपोर्ट करा, आपल्या दोघांना पण ग्रो करायचंय.